Student, the next point, difference between Linux and Windows operating system. I'm purposely explaining the difference between the Linux and Windows. The reason why, because as compared to Linux, most of the people use Windows operating system. Windows 7, Windows 10, Windows 10. Then why we use or why we study Linux, that I explained, okay, the great features of Linux. So I compared it with the Windows. So first, in a Linux is an open source system, operating system. So means what actually? What is open source? Means what? Linux is available, means their source code. Their code is available on internet. So it is called as an open source operating system. But about the Windows, its source code is not available on internet. So it is also called as a closed source software. बघा, मी मुद्दाम तुम्हाला फरक समजावा, कारण आपण अभ्यासतोय लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम. लिनक्सचा अभ्यास का करावा, मग विंडोजचा का करू नये? तर लिनक्समध्ये कोणती अशी ताकद आहे की ज्याच्यामुळे आपण लिनक्स अभ्यासावा, हे मी कम्पेअर करून तुम्हाला मी सांगतोय की लिनक्समध्ये काय चांगलं आहे ते. तर त्यातला पहिला मुद्दा आपण, ओके, लिनक्स इज द ओपन सोर्स. लिनक्स हा ओपन सोर्स आहे. म्हणजेच काय, लिनक्स ही ऑपरेटिंग सिस्टीम, इट इज ऑपरेटिंग सिस्टीम. सो ऑपरेटिंग सिस्टीम इज अ सॉफ्टवेअर, it is a system software, and software is consist of numbers of programs. Okay, so program means it having their instruction, and that is written using a programming languages. Okay, and that is the source code, and that source codes of Linux is available on internet. बघा, जो ह्या लिनक्सचा कोड आहे तो कोड तुम्हाला इंटरनेटवरती पाहायला मिळतो. पण तोच विंडोजवरती जर तुम्ही विचार करायला गेलात, okay, you can't get their source code on internet. तुम्हाला तो इंटरनेटवरती पाहायला मिळत नाही, म्हणून त्याला क्लोज्ड सोर्स असंही म्हणण्यात येतं. दुसरा पॉईंट बघा चांगला, व्हॉट इज द नेक्स्ट डिफरन्स, दॅट इज अ गुड डिफरन्स अबाउट द लिनक्स. लिनक्स इज फ्री ऑफ कॉस्ट. दुसरी बाब आहे, इट इज अ फ्री ऑफ कॉस्ट, मीन्स युजर डोंट हॅव टू पे. ओके, सो लिनक्स इज अ फ्री ऑफ कॉस्ट, मीन्स युजर गेट धिस ऑपरेटिंग सिस्टीम free from internet, but for, okay, to get a source code, okay, user have to pay, okay, for Windows, so it is costly. बघा, जर तुम्हाला लिनक्स इंटरनेटवर तुम्हाला पाहायला मिळतेच त्याचा सोर्स कोड, तसंच तुम्हाला ते जर तुम्हाला घ्यायचं असेल, डाउनलोड करायचं असेल, तर ते तुम्ही फुकटात घेऊ शकता. तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायची गरज भासत नाही. पण तेच विंडोजच्या बाबतीत तुम्हाला ते पैसे दिल्याशिवाय तुम्ही कंपनीकडून, मायक्रोसॉफ्ट या कंपनीकडून त्याची लायसन्स कॉपी घेऊ शकत नाही. नेक्स्ट वन, थर्ड, लिनक्स डाउनलोड फ्रॉम इंटरनेट and a same copy it is to be installed on many machines. But about the Windows, okay, depend on number of licenses that many on a machine it installed. Okay, means what? About the Linux, okay, once you download, एकदा जर तुम्ही लिनक्स ही इंटरनेटवरून डाउनलोड केलात की ती कॉपी तुम्ही कितीही मशीनवरती इन्स्टॉल करू शकता. बट अबाउट द विंडोज, ओके, विंडोजमध्ये तुम्ही जी लायसन्स कॉपी घेताय ती ठरते, ती सिंगल युजर आहे, काही युजर्स, 2 युजर, 3 युजर, ओके, अशी असते. आणि त्या युजरनुसार ती कॉपी तेवढ्या मशीनवरती काम करते, ती सगळ्यांवरती काम करू शकत नाही, किती पण मशीनवरती काम करू शकत नाही. ओके, नेक्स्ट वन, ऑनलाईन सपोर्ट. ओके, so it is a open source. Open source means Linux is, okay, available on the internet. So there are number of expert persons, people, okay, support to solve any problem of operating system, related to the operating system of any users. Okay, but about the Windows, it is a product of Microsoft. So only employees in a company supports to solve a customer queries. बघा, लिनक्स हा ओपन सोर्स आहे, ती इंटरनेटवर तुम्हाला भेटतं. तर हे वापरणारी लोकंसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत, जी एक्सपर्ट आहेत त्याच्यामध्ये. की जर तुम्हाला त्या ऑपरेटिंग सिस्टीमच्या संदर्भाने कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल,
ओके, एखादं सॉफ्टवेअर त्याच्यामधलं कुठलं काम करत नसेल तर तुम्ही काय करू शकता की तुमचा प्रॉब्लेम्स तुम्ही विचारू शकता. अशी जी लोकं आहेत जी लिनक्स वापरतात, बरीचशी लोकं आहेत, ती तुमचा प्रॉब्लेम काय करतील, तुम्हाला तुमच्या त्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतील. पण विंडोजच्या बाबतीत, अबाउट द विंडोज, ओके, यू कॅन परचेस सपोर्ट फ्रॉम मायक्रोसॉफ्ट इटसेल्फ. तुम्हाला तुमची जर लायसन्स कॉपी असेल तरच तुम्हाला सपोर्ट मिळतो, अदरवाईज तुम्हाला सपोर्ट मिळत नाही. तुम्हाला साहजिकच त्यासाठी पैसे द्यावे लागतात. आणि ते सपोर्ट करणारे हे जे आहेत, ही व्यक्ती मायक्रोसॉफ्ट जी काही कंपनी आहे त्या कंपनीमध्ये जे काही काम करतात तीच लोकं फक्त तुम्हाला सपोर्ट करू शकतात, कारण त्यांनाच जो काही कोड असेल तो त्यांना माहिती असेल. नेक्स्ट, देर इज // इज यूज्ड फॉर separating the directories in a Linux operating system. To separate one directory another directory, okay, they use a convention that is // बघा, लिनक्समध्ये // म्हणजे पुढं झुकलेला जो का स्लॅश असतो तो वापरण्यात येतो डिरेक्टरीज, पहिली डिरेक्टरी त्याच्या आतमध्ये दुसरी डिरेक्टरी आहे हे सेपरेशन करण्यासाठी, वेगळे पण दाखवण्यासाठी. बट अबाउट द विंडोज विथ अ बॅकस्लॅश, ओके, जो मागच्या बाजूला पडलेला आहे असा जो स्लॅश आहे तो वापरण्यात येतो सेपरेशन करण्यासाठी. आणि द लास्ट वन, ओके, लिनक्स प्रोव्हाइड्स मोर सिक्युरिटी दॅन विंडोज. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम सगळ्यात महत्त्वाची ही पण एक बाब आहे बघा. ओके, याला काही बाबी महत्त्वाच्या आहेत, दॅट आर, ओके, इट इज ओपन सोर्स. नेक्स्ट वन, इट इज फ्री ऑफ कॉस्ट. अँड थर्ड वन, दॅट इज इम्पॉर्टंट वन नाउ इज, ओके, दॅट इज लिनक्स इज मोर सिक्युअर दॅन विंडोज. ओके, सो लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम प्रोव्हाइड्स सिक्युरिटी, ओके, at different levels, okay, but about the Windows as compared to Linux, it is a less secure.